नमस्कार श्रोते हो. आज तुम्हाला एक नवीन व्हिडिओत मी खेडेगावात वाकळा धुण्याचा जो कार्यक्रम असतो त्या संबंधी थोडंसं मी सांगणार आहे. कारण हा कार्यक्रम मला कळतंय असं माझ्या आयुष्यात कधीच चुकला नाही आहे. आणि वाकळा धुण्याचा कार्यक्रम हा अतिशय श्रमाचा असतो. वाकळा आपटणं, पिळणं आणि वाळत घालणं आणि नदीच्या पात्रातून पलीकडे अलीकडे जाणं वगैरे वगैरे. आपल्या नेहमीच्या वापराची कपडे आपणाला रोज धुवावी लागतात, पण आयुष्यात तिसरा हिस्सा वेळ आपण ज्या कापडात घालवतो की ज्या कापडात आपल्याला झोपावं लागतं, अंथरूण पांघरुणात झोपावं लागतं, ती वाकळ, चादर, ब्लँकेट किंवा बेडशीट वगैरे वगैरे ज्या काही गोष्टी असतात ना त्या आपण वर्षातून एकदाच धुतो. मात्र आपल्याला त्या आयुष्यातल्या तिसरा हिस्सा त्या वस्त्रात आपल्याला घालवावं लागतो, म्हणजे अंथरुणात झोपावं लागतं. तर आमच्या जीवनातला तिसरा हिस्सा वेळ जो अंथरुणात जातो ना त्यासाठी आपण फक्त वर्षातून एकदाच ती वस्त्र धुतातो. इतर गावांची वाकळा धुण्याची परिस्थिती काय आहे हे तुम्हाला सांगितलं तर अतिशय वाईट आहे. ज्यांनी ते वाकळा धुणं हे खेडेगावातल्या परिस्थितीत अनुभवलं आहे त्यांना ते कळतं. लांबवर कुठेतरी वाकळा न्यायच्या, ओढ्याच्या काठी किंवा खडकावर नदीकाठी किंवा विहिरीवर मोड चालू असेल तर मग तिथं आरोळ्यात वगैरे वाकळा धुणं चालतं, किंवा आता गावात मग नळावर वगैरे अशा पद्धतीने त्या वाकळा धुला जातात. आमच्या लहानपणीपासून आमच्या नदीच्या काठी या वाकळा धुवायला आम्ही जात असू आणि त्या बाबतीत अतिशय सुखी आहे वाकळा धुण्याच्या बाबतीत. ते तुम्ही म्हणाल कसं, तर कृष्णा नदीच्या काठावर भार्गवराम स्वामीचं किंवा गणेश मंदिर किंवा शंकराचं मंदिर म्हणतात, त्याच्या समोर एक मोठा डोहा आहे आणि त्या डोहाच्या मध्यभागी वाकळा धुण्यासाठी एक चौथरा बांधला आहे आणि त्या चौथऱ्यावर मस्तपैकी वाकळा धुता येतात. आणि त्या वाळत घालायला खूप जागा असते, पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यावर घालायच्या किंवा कठड्यावरनं घालायच्या किंवा पलीकडल्या बाजूला जाऊन असं मोठं खडकाळ रान आहे, वाळूसर आहे, त्यात त्या घालायला मजा येते. अशा पद्धतीनं वाकळा धुण्याची एक व्यवस्था आहे, ती आमच्याकडं फार चांगली आहे. मला वाटतं की अगदी तुम्ही जर कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वरात पाहिला, महाबळेश्वरापासून खाली अगदी कराडपर्यंत गेला ना तरी आमच्या विरमाडे गावच्या जो घाट आहे भार्गवराम स्वामीचा किंवा नदीचा, त्या घाटा इतकी वाकळा धुण्याची सोय मला तरी वाटते कुठेही नदीवर नसावी. एवढंच काय की त्या परिसरात कुठेही कुठल्या गावावर नसावी असं मला वाटतंय. आणि त्यासाठी ती व्यवस्था जी ब्रह्मानंद स्वामींनी फार पूर्वी केली आहे, तो घाट बांधला, तो चौथरा बांधला, किंबहुना ते भार्गवराम स्वामीचं किंवा गणेश मंदिर म्हणूया ते बांधलं. त्यामुळं त्या परिसराला एक फार मोठी एक प्रसिद्धी आलेली आहे. बऱ्याच गावावरून म्हणजे वरून अगदी लांबून 2-2, 4-4, 5-5 किलोमीटरवरनं लोक बैलगाडीनं आता कारनं वगैरे वाकळा घेऊन येतात आणि तिथं ते वाकळा धुवून वाळवून वगैरे घरी जातात. अशी ती वाकळा धुण्याची एक जी गंमत आहे ती मी आयुष्यभर अनुभवत आलो आहे, तीच तुम्हाला मी सविस्तरपणे आता दाखवणार आहे. नमस्कार मित्रांनो, हे भार्गवराम स्वामीचं मंदिर तुम्हाला मी दाखवतो आहे. पण त्या अगोदर मला सांगितलं पाहिजे की एप्रिल मे महिन्यात आमच्या गावचा म्हणा किंवा शेजारच्या गावांचा वाकळा धुण्याचा प्रोग्राम असतो आणि त्या वाकळा धुण्याच्या प्रोग्रामसाठी आलेले आमच्या वाकळा धुवून आत्ताच झालेले आहेत आणि इतर आता हे वाकळा धुत आहे त्याचं एक चित्र तुम्हाला दाखवतो. इथं या नदीवर खरं तर भार्गवराम स्वामीचं मंदिर आणि ब्रह्मेंद्र स्वामींनी इथं समाधी घेतलेली आहे आणि त्या समाधीमुळं हे भार्गवराम असं त्या मंदिराला नाव पडलं आहे. खरं तर हे शंकराचं मंदिर आहे, भोळानाथाचं मंदिर आहे आणि ते मंदिर खरं तर भार्गवराम स्वामींनी इथं सगळे घाटबीट बांधलेलं आहे. पण ह्याची इतिहास असा आहे की पांडवांनी हे एका रात्रीत काहीतरी बांधलं आणि ज्यांनी प्रामाणिकपणे कष्ट केलं त्यांना गवताच्या काड्या दिल्या, त्या सोन्याच्या झाल्या वगैरे वगैरे. हा पुराणातली वांगी आपण पुराणात समजूया. तर घाटावर अशा पद्धतीच्या रंगीबेरंगी वाकळा धुतल्या जातात आणि ह्या वाकळा धुण्याकरता खरं तर ही हद्द आमची आहे, विरमाडे गावची ही हद्द आहे. पण इथं वाकळा धुवायला जावली तालुक्यातून आनेवाडी, खर्शी, सायगाव, रायगाव, महामूलकरवाडी, मोरघर, दरे, पवारवाडी, दुदुस्करवाडी अशा लांबच्या गावातून माणसं येत राहतात. कारण ही जागा अतिशय उत्तम आहे बघा. की अगदी तुम्ही जर म्हटला ना की
वाईपासून जर इकडं खाली लिंब किंवा अगदी खालीपर्यंत गेला ना तरी अशा पद्धतीचा हा घाट नाही आहे वाकडा धुवायला. हा ब्रह्मेंद्र स्वामींनी बांधलेला घाट आहे म्हणतात, त्याच्या आधिपत्याखाली झालेलं काम. हा असा घाट कुठून आहे आणि पाणी बिणी किती नदीला आहे बघा. मे महिन्याचा ते मध्यावर आलेलं आहे, पण पाणीसुद्धा धूम धरण्यामुळं ह्या पाण्याचं कसं सुंदर अगदी दिसतंय बघा. अगदी खळखळ खळखळ आवाजसुद्धा तुम्हाला येऊ शकत असेल. आणि हे निसर्ग सौंदर्य आहे त्याला तर लाजवाब आहे, त्याला तोड नाही आहे. आजचं वातावरण तुम्ही बघताय ढगाळ आहे. वाकडा वाढणंसुद्धा दुराप्रस्त आहे, पण तरीही माणसं येतात कारण या घाटावर रोज अगदी जत्राच भरलेली असते आणि त्या जत्रेचं स्वरूप वाकडा धुण्याच्या पद्धतीने येत राहतं. माणसं वाकडा धुतात, आंघोळी करतात, वाळवतात आणि निघून जातात. अशा पद्धतीचं आमच्या लहानपणी वाकडा डोक्यावर आणल्या जायच्या, नंतर त्या मग बैलगाडीनं आणल्या जायच्या, मग त्या वारगुळ्यातल्या बैलगाडीच आणायच्या. तर आता बघा ह्या गाडीनं वाकडा येतात. खरं तर आज वाळायच्या नाहीत म्हणताना हे वाकडा त्यांनी आणल्या नाहीत कुणी जास्त, नाही तर हा घाट पुरा हे झालेला असतो आणि नंबर लावून केलेला असतो. आता 4 चाकीनं वाकडा येतात, 2 चाकीने बी वाकडा आणलेला जातात. तुम्हाला इथं 2 चाकी दिसत राहतील. हे आणेवाडीचे हे वाकडा धुत आहेत. आमच्या पाठीमागं त्यांचा नंबर होता आणि तो नंबर झाल्यावर त्यांनी हा वाकडा धुण्याचा घाट घातलेला आहे. त्या रात्रभर झोपायच्या साथ देणाऱ्या गोष्टी असतात, रग असतात, चादरे असतात, ते असतात आणि ह्यामुळं त्या वर्षातून एकदा धुवायच्या असतात. साबण किंवा त्याची पावडर वगैरे व्यवस्थित लावून हे केलेलं असतं. हा बदल होत गेलेला असल्यामुळे इथं वाकडा धुण्याला सुद्धा आता वर जे एक पत्र्याचं शेड दिसत आहे त्या शेडच्या तिथं एक 5-25 वाकडा बसायचा, पण आता त्या शेडमुळं वाकडा बसत नाही. तरीसुद्धा माणसं त्या लगानला किंवा त्या ह्याला अडकून शेणी धुवत राहतात. आज वाकडा वाळणं जरा दुरापास्त आहे, पण वाळतील. वाट बघून थोडंसं हे करून अगदीच ओल्या चिंब राहिल्या किंवा ओलसर राहिल्या तरी घरी जाऊन ही लोक त्या पुन्हा वाळवत बसतात आणि वाळवतात सुंदरपैकी आणि मग वर्षभराचं एक त्यांचं फार मोठं काम केलेलं ते जातं आणि एक जबाबदारीतून हे वर्षभराकरता लोक बाजूला पाडतात. जो मध्य भाग पाहताय ना इथंसुद्धा बघा ना कसं मस्तपैकी इथं रंगीबेरंगी रेग टाकलेले आहेत वाळायला. का तर पलीकडं सगळी जागा ही झाल्यामुळं मग तिकडंसुद्धा हे रग टाकावे लागतात. अशा पद्धतीचा हा मधला भाग आहे. ते मर्डे गाव आहे. मर्डे गावाचा पूल तुम्हाला थोडासा दिसत असेल. त्या पुलावरून वाहतूक होते. हे आमचं मूळ गाव आहे. सांगायला आम्हाला अभिमान वाटतो कारण आम्ही त्या गावात असणाऱ्या बगाडाचे मानकरी आहोत. हे बघा इकडूनसुद्धा ही नदी वाहते. मधल्या हा टप्प्यामुळं तिचे 2 भाग पडलेले आहेत आणि तुम्ही हे पक्षी तुम्हाला दिसत असतील बघा. एक बगडासुद्धा इथं आहेत. बगडा झाल्यानंतर इथं बघा हे थोडंसं व्हायचं एक वेगळ्या पक्षी, त्याचं नाव मी तुम्हाला सांगू शकणार नाही आहे, पण ह्या पद्धतीचे पक्षी आहेत. इथं साळुंकी थोडीशी ओरडते. ही साळुंकी आहेत. ते वर एक सुंदरसा बगळा बघा तुम्हाला दिसेल. तो बगळासुद्धा कसा छानपैकी पाण्यात बसलेला आहे. असं एक छोटंसं निसर्ग सौंदर्य इथं आहे, पाण्याचं आहे वर. तर हे तुम्हाला रंगीबेरंगी वाकडांचं प्रदर्शन मांडलेलं दाखवलं. वाकडा धुण्याच्याबद्दलची माहिती दिली आणि तुम्हाला थोडासा हा वेगळ्या विश्वात मी घेऊन गेलो या कृष्णा नदीच्या तीरावरच्या निसर्ग सौंदर्याने नटलेल्या भागात. आणि मग वाकडा वगैरे धुवून झाल्यानंतर जे लोक असतात ना घरून आणलेला नाश्ता वगैरे कशी करत बसलेले असतात बघा. आणि हे एकमेकाच्या पातीतून ही लोक येत राहतात आणि त्यामुळं ते वाकडांचं धुणं उरकतं, अन्यथा अवघड पडतं. लहान मुलांना सुद्धा इथे घेऊन आलेले आहेत. तर अशा पद्धतीचं हे तुम्हाला भार्गवराम स्वामीचं मंदिर दाखवलं. शंकराचं मंदिर दाखवलं. हे नवीनच सगळं बांधकाम केलेलं आहे. आम्हाला वाटत नव्हतं लहानपणी की ह्याचं बांधकाम होईल, पण आता बहुतेक देवळं वगैरे फार सुंदर व्हायला लागलेले आहेत. कदाचित लोकनेत्यांचं हा सहभागामुळं ह्या गोष्टी घडत असाव्यात. असो, तर तुम्हाला मी हे दाखवलं. तुम्हाला आवडलं तर लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार.